मंदिर बघितलं, पूर्वीचं मंदिर, आताचं मंदिर, आणि संपूर्ण माशेल साधारण तुम्हाला कल्पना आली. कसं काय वाटतं तुम्हाला? मन भरून आलं, खरं सांगतो. मन भरून आलं, कारण 82 वर्षापूर्वी माझा तिथे जन्म झाला होता, कळलं का? आणि त्यावेळीच्या आठवणी अशा एखाद्या चित्रपटासारखं एकामागोमाग एक येत आहेत. या समोरच्या मैदानात मी खेळत असे. हा जो वृक्ष आहे त्याच्या पायऱ्यांची मी बसून अभ्यास करतो, ते मला अजून आठवतं. आणि ही देवता तर माझ्या मते सगळ्यात मोठी देवता आहे, देवकी कृष्ण. त्याच्या आशीर्वादामुळेच मी आज जिथे आहे तिथे मी पोचू शकलो. त्यामुळे इथे आल्यानंतर खरंच अशा भावना आहेत की ज्या मला व्यक्त करता येतात. धन्यवाद. सो माशेलवासियांना एक संदेश द्या ना. संदेश असा आहे की आपण जेव्हा माशेलकडे पाहतो तेव्हा माशेलमध्ये जरा आपण म्हणू की कुठलंही क्षेत्र घ्या, कला, साहित्य, गायन, मी स्वतः शास्त्र म्हणा, या भूमीतनं ही सगळी मंडळी वरती आलेली आहे. तर मला अनेक हे आठवतात, किशोरीताई आठवतात मला, आणि मला असं वाटतं की खरं म्हणजे सोन्याची खाण आहे माशेल. हे सोन्याचे खाण, त्या सोन्याचा वेगळा अर्थ आपण झाला पाहिजे या बाबतीमध्ये. आणि गोवा म्हणजे मला असं वाटतं की देवाने दिलेली निसर्गाची देणगी आहे भारतासाठी गोवा. तर फार बरं वाटतं, फार अभिमान आहे. थँक्यू सर.